डहाणूच्या सोगवे इथं चुकवाडीत बिबट्याचा वावर असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. त्यानंतर चुकवाडीत पिंजरे लावून बिबट्याला दुपारी 1:45 सुमाराला पकडण्यात आलं. त्यानंतर पार नाका इथल्या कासव पुनर्वसन केंद्रात या बिबट्याला ठेवण्यात आलंय. 5 वर्षांचा हा बिबट्या आहे. त्याचं वजन 50 किलो असल्याचं त्या वनखात्याच्या लोकांनी सांगितलं. तिथे एक बिबट्या जाळ फासमध्ये अडकलेला आहे आणि त्या बिबट्याला वाचवणं महत्त्वाचं होतं, कारण जर तो मोकळा असला तर तो कधीचा पळून गेला असता. पण 1.5 तासापासून तो फासमध्ये अडकला होता आणि नंतर आम्ही आमची टीम आणि वनविभागाच्या सहकार्याने आम्ही ते बिबट्याला पिंजऱ्यात घेण्यात यशस्वी झाले आणि त्याला आम्ही वनविभागाच्या रेस्क्यू आमच्या ट्रान्झिट सेंटरमध्ये त्याला घेऊन आले. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.